नमस्कार. आजच्या व्हिडिओत आपण टेबलावर ठेवण्यासाठी कोस्टर तयार करूया. हे कोस्टर चहा किंवा पाण्याचे डाग टेबलावर पडू नये म्हणून उपयुक्त ठरते. आज आपण हे कोस्टर पाण्याच्या बाटल्यांच्या झाकणांपासून तयार करणार आहोत. त्यामुळे शून्य खर्चात हे आकर्षक कोस्टर तयार होणार आहे. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.